भैया हाजिर है। अरे आराम में बरकत देंगे। अरे जा ना लवकर संदीप, ते काय घेतलं हातात? शिव ते सर घंटा लावायला शिव सांग ना बसो चलो जाता हूँ असं होत नाही तिकडे नाही तिकडे हवालदार बसलेला असतो. गुड बाय परभणी. चाय मसाला चाय, चाय गरम चाय चाय, चाय गरम बढ़िया चाय चाय चप्पल काढा, चप्पल काढा. तो हगत होता ना त्याचं घेतलं. पण परभणीचं स्पेशल पानी का बोतल, पानी का बोतल